नाव जगदीश पांडुरंग जोंधळेकर. पणजी येथे राहतो. गेली 34 वर्ष मी नेटवर्क मार्केटिंग आणि याच्यामध्ये काम करतो. नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करत असताना माझा स्वतःचा सुद्धा नर्सरीचा व्यवसाय आहे. तेव्हा माझ्या कुणाला झलक सेंटर आहे. त्या माध्यमातून कोकणशाहीचा हा मला पहिला पुरस्कार मिळाला द्वितीय वर्धापना दिनी निमित्त. याच्यापूर्वी मला खूप माझ्या व्यवसायाचे भरपूर पुरस्कार मिळाले. पण हा असा एक मला पुरस्कार मिळाला की जेणेकरून जो चॅनलने मला सन्मानित केलं त्याबद्दल कोकणशाही हे जे चॅनल आहे त्याच्या द्वितीय वर्धापना दिनानिमित्त हे जे मला पुरस्कार पण रत्न म्हणून हा जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी कोकणशाही चॅनलचे आभार मानतो आणि इतरोत्तर कोकणशाहीची अशी प्रगती हो जेणेकरून त्यांचे जे सबस्क्रायबर आहे ते वाढो आणि ह्यांची जी कीर्ती आहे ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभरामध्ये पोहोचो आणि जास्तीत जास्त उन्नती ह्या चॅनलची हो. पुढच्या वर्षी सुद्धा मला ह्या प्रोग्रामचं निमंत्रण मिळावं असं मी आशा बाळगतो आणि या चॅनलला मी धन्यवाद देतो की जेणेकरून माझा त्यांनी सन्मान केला आणि हा जो सन्मान आहे चॅनलच्या माध्यमातून हा माझा पहिलाच पुरस्कार आहे. त्याबद्दल चिंतन ढोबळे आणि इतर जी टीम आहे त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. त्यांना शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.